हॅलो फ्रेंड्स, डिझाईन आर्ट अँड फूडमध्ये आपलं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे शेव कशी तयार करायची, शेव कशी बनवायची. त्याच्यासाठी जे साहित्य आहे, मी हे चण्याचं पीठ घेतलं आहे. 500 ग्रॅम पीठ आहे हे. त्याच्यामध्ये आपण हळद टाकणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकणार आहोत. मिरची पावडर आपल्याला किती तिखट पाहिजे त्याच्या अंदाजानुसार घ्यायची आहे. आता ही ओवा आणि लसूणचं मिक्सरमध्ये पाणी करून घेतलेलं आहे. 2 चम्मच ओवा आहे आणि 10 ते 12 पाकळ्या लसूण आहे. ते मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेतलेलं आहे. ते पाणी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. ह्या पाण्याने एक आपल्या शेवला टेस्ट येते, ओव्याची टेस्ट येते मस्तपैकी. आता आपण याच्यामध्ये अंदाजानुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता हे सर्व हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. लई पातळ गोळा तयार नाही करायचा आहे, लई घट्ट देखील नाही करायचा आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गोळे देखील नाही राहिले पाहिजेत. लई घट्ट गोळा तयार केला तर आपल्याला प्रेस करायला तकलीफ होईल. त्याच्यापेक्षा मीडियम याच्यामध्ये ठेवायचं आहे. हे बघा, आपलं पीठ तयार झालेलं आहे. मी एका साईडला कढई गरम करायला ठेवलेली आहे. या 2 प्रकारच्या थाळ्या आहेत. ही एकदम बारीक शेवची आणि ही मीडियम शेवची. तर मी ही मीडियम शेवची थाळी वापरलेली आहे. आता आपण पीठ टाकून घ्यायचं आहे सोऱ्यामध्ये. मी कढई गरम करायला ठेवलेली आहे ऑलरेडी. त्याच्यामध्ये तेल टाकून सोऱ्या आता मी भरून घेतलेला आहे. तर आता आपण शेव काढून घेऊ. आपलं तेल गरम झालेलं आहे. फटाफट गोल गोल फिरवायचं आहे. हे बघा, शेव यायला तयार रेडी. फटाफट फिरवायचं आहे, नाही तर हात भाजतो. थोडासा फास्ट गॅस ठेवायचा आहे. थोडीशी थाळी कडक झाल्याच्या नंतरच पलटी करायची आहे. लई तिला खूप असा ब्राऊन कलर नाही द्यायचा. आता
व्यवस्थित भाजली गेलेली आहे. आता आपण हे काढून घेऊ एका साईडला. मस्तपैकी कुरकुरीत झालेली आहे ही शेव. खायला देखील एकदम टेस्टी आहे. हे पहा, तुम्हाला याच्यापेक्षा बारीक काढायची असेल तर मी जे तुम्हाला पहिल्यांदा थाळी दाखवली ती तुम्ही वापरू शकता. आता आपण अजून एक मी तुम्हाला काढून दाखवते. पटापट हात फिरवायचा आहे, त्याने हात भाजत देखील नाही आणि शेव देखील छान निघते. मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते बघा. हे बघा, आपली शेव तयार झालेली आहे. मस्त कलर आलेला आहे, छान परफेक्ट झालेली आहे आणि कुरकुरीत देखील खूप मस्त झालेली आहे. हे बघा, अजून एक काढून दाखवते मी तुम्हाला. थाळी पूर्ण अशी गच्च भरली पाहिजे. या पद्धतीने पटापट गोल गोल फिरवायचं आहे आपल्याला. हे बघा, आमची शेव तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली ती मला सांगा आणि ह्याच पद्धतीने तुम्ही देखील काढा दिवाळीसाठी चिवड्यासाठी शेव. तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी शेअर करा. थँक्यू.